उसळ बघतो आहोत, मालवणातली फेमस ओले काजू. ओले काजू आता बाजारात यायला सुरुवात झाली आहे आणि मालवणात जसे ओले काजू मिळत जातात तसं तसं ओले काजू सगळ्या जेवणामध्ये, भाज्यांमध्ये, चिकनमध्ये वापरून ते खाल्ले जातात, त्याचा आस्वाद घेतला जातो आणि ते घालून जे आपण बनवतो ना त्याची चव अप्रतिम असते. आज आपण नुसत्या ओल्या काजूची उसळ बघतोय आणि साहित्य मी काय काय वाटण लागणार आहे ह्याला, ओला नारळ आणि ते बनवता बनवता तुम्हाला दाखवते. काजू विळीवरती हे करून ओपन करून कोमट पाण्यात ठेवलेत आपण. कोमट पाण्यात ठेवल्याने त्याचा चीक जो असतो ना तो निघून जातो आणि वरची स्किन जी आहे ना ती निघायला मदत होते. ही बघा अशी. तर साधारण 10 मिनटं कोमट पाण्यात आपल्याला ठेवायचे आहेत. कोमट, अगदी कोमट पाण्यात, गरम नाही, कारण ओले काजू आहेत ना. गरम पाण्यात ठेवले तर शिजून जातील. काजू विळीवरती हे करून ओपन करून कोमट पाण्यात ठेवलेत आपण. कोमट पाण्यात ठेवल्याने त्याचा चीक जो असतो ना तो निघून जातो आणि वरची स्किन जी आहे ना ती निघायला मदत होते. ही बघा अशी. तर साधारण 10 मिनटं कोमट पाण्यात आपल्याला ठेवायचे आहेत. कोमट, अगदी कोमट पाण्यात, गरम नाही, कारण ओले काजू आहेत ना. गरम पाण्यात ठेवले तर शिजून जातील. लसूण 1 कांदा, लसूण 1 कांदा आणि 1 कांदा उभा चिरून घेतला आहे. छान त्याला परतून घ्यायचे. त्याच्यानंतर थोडे गरम मसाले आपण वापरणार आहोत. मालवणी मसाल्यामध्ये सगळे असतात, मालवणी मसाला वापरणार आहे, पण आपण ॲडिशनल थोडंसं चव वाढवण्यासाठी गरम मसाले थोडे वापरणार आहोत. कांदा गुलाबी रंगावर झाला आहे. आता थोडं ऑइल घातलं आणि आता गरम मसाले, तेजपत्ता 1 छोटं पान घेतलं, थोडंसं दगडफूल, पाव जायफळ, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, 2 लवंग, 7-8 काळी मिरी, 2 वेलची, अर्धा चमचा धणे बडीशेप, आले. हे छान आता परतून घ्यायचं खमंग. गरम मसाले जे घरात अवेलेबल असतील ना ते थोडे थोडे टाका, नाही टाकले तरी चालतील. 1 हिरवी मिरची, आलं अर्धा इंच टाकलं आणि आता आपली अर्धी वाटी ओलं खोबरं. ओल्या काजूच्या उसळीमध्ये ओलं खोबरंच वापरतात, सुकं शक्यतो नाही वापरत. कोकणात आहे बनवतात म्हटल्यानंतर ओलं खोबरं आलंच. थोडी कोथिंबीर त्याच्यामध्ये आपण परतून घेणार आहोत वाटणामध्ये. आणि आता हे छान परतून लालसर रंगाचं झालं की ह्याला मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं. खूप जाळायचं नाही आहे. वाटणात थोडा अर्धा टोमॅटो, अर्धा आपण उसळीमध्ये वापरणार आहोत. खसखस आपला राहिला आहे. खसखस आपण शेवटी घालतो जळू नये म्हणून. 1 अर्धा चमचा खसखस. लालसर थोडं झालं की आपण त्याला वाटून घेणार आहोत. थोडं लाल झालं की वाटून घ्यायचं. वाटण छान लाल झालंय आणि आता ते आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. वाटण बघा छान असं लालसर रंग आलाय. तर मिक्सरला वाटून घेऊया आपण. वाटण वाटून झालं. त्याच कढईमध्ये आपण तेल घ्यायचं, साधारण 2 ते 3 चमचे. तेल छान तापलं. ह्याच्यामध्ये राई जिरं फोडणी देत नाही. कांदा टोमॅटो छान लाल होईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. परतता हळद पाव चमचा,
मालवणी मसाला तुम्हाला तिखट किती हवं त्याप्रमाणे घ्या. मी साधारण 1.5 चमचा घेतला आहे. तेलात छान परतलं ना तरी चांगली येते वाटण. आपण जे आता वाटलं मिक्सरला, वाटण छान परतून मग मिक्सर धुवून त्याच्यात पाणी ॲड करायचं आपल्याला किती हवं आहे. वाटण छान आधी परतून घ्यायचं. चांगलं तेल एकजीव होऊन तेल असं सुटेपर्यंत त्याला परतायचं आपल्याला. छान परतून झालं तर आपल्याला पातळ उसळ किती हवी तेवढं आपण मिक्सरमधून पाणी ॲड करणार आहे. आणि याला छान उकळी येऊ दे. मी थोडी घट्टच ठेवणार आहे. तुम्हाला किती त्याचं हे हवं आहे, ग्रेव्ही हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करा. आता याला छान उकळी आली की काजू अगदी 1 मिनिट शिजवायचे. ओले काजू पटकन शिजतात, खूप शिजवायचे नाही, नाहीतर पीठ होईल आतमध्ये, कुस्करून जातील. आता हे छान उकळलं की आपण काजू ॲड करणार आणि मीठ आणि कोथिंबीर. छान उकळल्या 1-2 ते 3 मिनटं छान उकळवून घ्या, म्हणजे रस्सा चांगला शिजला पाहिजे. कारण काजू घातल्यानंतर आपल्याला जास्त शिजवता येणार नाही आहे. आणि आता आपले ओले काजू हे काजू मला माझ्या मैत्रिणीने दिले होते गावावरून. अजून एक भरपूर आहेत. साफ मी स्वतः वेळेवर केले, कारण काजू साफ करायचं म्हणजे मोठी मशक्कत आहे. ही काजूची उसळ 1 मिनिट त्याला फक्त उकळी आणायची आहे, जास्त नाही. मीठ चवीनुसार, थोडंसं गूळ, अर्ध्या सुपारीपेक्षा पण कमी, चवीसाठी कोथिंबीर भरपूर. आपली काजूची उसळ तयार आहे. नुसती पण खाता येते, राईस बरोबर, भाकरी बरोबर, चपाती बरोबर तुम्ही आस्वाद घ्या ओल्या काजूची उसळ.